नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्लास 8 महाराष्ट्र स्टेट बोर्ड मॅथमॅटिक्समधील थर्ड चॅप्टर इंडायसेस अँड क्यूब रूट्स ह्यामधील काही बेसिक कन्सेप्ट आपण आज घेणार आहोत. तर पहिला पॉईंट जो आहे लॉज ऑफ इंडायसेस घेण्याच्या अगोदर आपल्याला इंडायसेस म्हणजे काय, इंडेक्स म्हणजे काय हे माहिती होणं आवश्यक आहे. जर समजा एक नंबर आपण घेतला 5, त्याला आपण 2 वेळेस मल्टिप्लाय केलं. समजा 5ला 3 वेळेस मल्टिप्लाय केलं, तोच नंबर लिहून जर समजा आपल्याला 4 वेळेस मल्टिप्लाय करायचं आहे, सपोज 5 टाइम्स याला मल्टिप्लाय करायचं आहे, 5 वेळेस मल्टिप्लाय करायचं आहे, तर 5 × 5 म्हणजे 5चं आपल्याला लिहायचं आहे स्क्वेअर. 5 × 5 × 5 म्हणजे 5चा क्यूब. 4 वेळेस मल्टिप्लाय केलं म्हणजे 5⁴ आणि इथं 5⁵. आता हे बघा, 5 याला म्हणायचं आहे स्क्वेअर. हा 2 जो आहे तो आहे इंडेक्स. 3 हा जो आहे तो पण आहे इंडेक्स. 4, 5 हे इंडेक्स आहेत. 5, 5, 5, 5 हा सर्वांचा आहे बेस. म्हणजे बेस जो आहे तो रिपीट होणार. 2 एक्सपोनंट असेल तर त्याला आपण म्हणतो स्क्वेअर, आणि जर 3 असेल एक्सपोनंट तर त्याला म्हणायचं आहे क्यूब, आणि जर 4 एक्सपोनंट असेल तर याला लिहायचं 5⁴. रेज टू पॉवर आपण हे बाकीच्या इतर नंबरसाठी म्हणतो. जर 5 एक्सपोनंट असेल तर 5⁵, 7 एक्सपोनंट असेल तर 5⁻7 आपण असं त्याला वाचणार. आता बघा, एकापेक्षा जास्त इंडेक्स असतील तर त्यांना आपण म्हणतो इंडायसेस. एकापेक्षा जास्त जर इंडेक्स आहेत तर त्यांना इंडायसेस. हे सिंग्युलर आहे इंडेक्स आणि हे प्लुरल आहे, म्हणजे एकाचसाठी इंडेक्स अनेकांसाठी इंडायसेस. मग आता इंडायसेसचा जो नियम आहे तो नियम कसा आहे बघा. पहिला नियम आहे a⁻m × a⁻n इज इक्वल टू. इथं ह्याचं आपण एक्सप्लेनेशन केलं तर काय होणार बघा. ए दोन्हीकडं बेस सेम आहे आणि मल्टिप्लिकेशन आहे, तर m आणि n एक्सपोनंटमध्ये ॲडिशन होणार. आता सेम जर बेस सेम असेल, ए डिव्हिजन असेल, तर एक्सपोनंटमध्ये सबट्रॅक्शन होणार. मग पहिला जो नंबर आहे त्याचा एक्सपोनंट, त्याच्यामधून सेकंड नंबरचा एक्सपोनंट मायनस करायचा. त्यानंतर जो रूल आहे a × b (m), म्हणजे ब्रॅकेटमध्ये 2 नंबर आहेत आणि ह्या 2 नंबरचं मल्टिप्लिकेशन ब्रॅकेटमध्ये असेल आणि ह्या ब्रॅकेटचा एखादा एक्सपोनंट दिलेला असेल m, तर इक्वल टू एला एक्सपोनंट m लिहायचा सेपरेट, मल्टिप्लिकेशनचं साईन लिहायचं, आणि बीला पण m एक्सपोनंट लिहायचा, म्हणजे हे एक्सपोनंट m ह्या दोघांना सेपरेट लिहायचं आहे. सेम जर ब्रॅकेटमध्ये डिव्हिजन असेल a/b, तर हा m एक्सपोनंट ह्या दोघांना सेपरेट लिहायचा, म्हणजे a⁻m/b⁻m हे आपल्याला लिहिता येतं ह्या लॉजनुसार. त्यानंतर आहे बघा a⁻m (n), म्हणजे अगोदर एचा m एक्सपोनंट घ्यायचा, तो सॉल्व करायचा, आणि परत त्याचा एक्सपोनंट n घ्यायचा, मग इक्वल टू ही व्हॅल्यू होणार a⁻, बेस जसा आहे तसा लिहा, आणि ह्या एक्सपोनंटला घेतल्यानंतर परत जो एक्सपोनंट घ्यायचा आहे ह्या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन एच्या एक्सपोनंटमध्ये आपल्याला लिहायचं, म्हणजे a⁻m × n. बघा, इंडेक्स म्हणजेच एक्सपोनंट. इंडेक्स म्हणजे बघा, एक्सपोनंट म्हणजेच इंडेक्स, इंडेक्स म्हणजेच पॉवर इंडेक्स एक्सपोनंट, हे सगळे एकच टर्म इंडिकेट करतात, एक्सपोनंट. आता जर एखाद्या नंबरचा एक्सपोनंट निगेटिव्ह असेल, म्हणजे a⁻ समजा -m असेल, तर त्याला लिहिता येतं 1/a⁻m, म्हणजे इथे निगेटिव्ह असेल तर ह्याचा जर आपण रेसिप्रोकल घेतला, डिनॉमिनेटरमध्ये काही नाही म्हणजे 1 असतं, मग ह्याचा जर आपण रेसिप्रोकल घेतला म्हणजे गुणाकार व्यस्त, डिनॉमिनेटरला न्यूमरेटरमध्ये आणि न्यूमरेटरला डिनॉमिनेटरमध्ये जर लिहिलं तर एचा जो एक्सपोनंट आहे तो मायनसचा प्लस होतो. एचा एक्सपोनंट मायनसचा हा प्लस होणार जर आपण याला न्यूमरेटरमधून डिनॉमिनेटरमध्ये लिहिलं तर. आता एचा एक्सपोनंट 0, म्हणजे कोणत्याही नंबरचा एक्सपोनंट जर आपण 0 घेतला तर त्याची व्हॅल्यू 1 असणार, आणि a/b⁻m. आता हा एक रूल बघा, जर ब्रॅकेटमध्ये डिव्हिजन आहे
आणि ह्या डिव्हिजनचा एक्सपोनंट निगेटिव्ह असेल तर ए बाय बीचा रेसिप्रोकल घेतला बी न्युमरेटरमध्ये आणि एला जर डिनॉमिनेटरमध्ये लिहिलं ए बाय बी तर हा मायनसचा एक्सपोनंट प्लस होतो. आपण ह्याचे एक्झाम्पल पण पुढे घेऊयात. त्यानंतर आहे नंबर्स विथ रॅशनल इंडायसेस इन द फॉर्म ऑफ 1/n फॉर्म. 1/n फॉर्म म्हणजे काय बघा, न्युमरेटर 1 असणार, डिनॉमिनेटर 1 सोडून दुसरा नंबर असेल. आणि दुसरा एक फॉर्म आहे m/n म्हणजे ह्यापैकी कोणताही नंबर 1 असणार नाही, m आणि n त्यावेळेसचा एक फॉर्म. आता ज्यावेळेस न्युमरेटर 1 असेल बघा, इंडेक्समध्ये न्युमरेटर 1 असेल आणि डिनॉमिनेटर 1 सोडून दुसरा नंबर असेल तर याचा अर्थ काय होतो, मग a⁻1/n जर आपण घेतलं तर इज इक्वल टू nth रूट ऑफ a. a⁻1/n म्हणजेच काय लिहायचं, nth रूट ऑफ a. आता रूट म्हणजे काय असतं ते आपण थोडक्यात या ठिकाणी एक्सप्लेन करू की जर समजा आपण घेतलं 5 × 5 × 5 3 टाइम्स मल्टिप्लाय घेतलं म्हणजे 5³ 5 × 5 25 25 × 5 125. तर 125 ह्या नंबरचं क्यूब रूट म्हणजेच येणार 5. म्हणजे 125 मल्टिप्लिकेशन येण्यासाठी कोणत्या नंबरला त्याच नंबरला 3 वेळेस मल्टिप्लाय केलं तर तो आहे 5. 5 × 5 25 हा 5चा स्क्वेअर झाला. मग स्क्वेअर रूट ऑफ 25 स्क्वेअर रूटसाठी बघा इथं काही नाही म्हणजे 2 असतं, तर 2 स्क्वेअर रूट म्हणजे कोणत्या नंबरला 2 वेळेस मल्टिप्लाय केलं त्याच नंबरला तर 25 येणार म्हणजे तो नंबर आहे 5. जर समजा आपण दुसरा एक नंबर घेऊ, समजा 7 घेतला, 7 × 7 × 7 तर 7 × 7 49 49 मल्टिप्लाइड बाय 7 343. 49ला जर आपण 7 मल्टिप्लाय केलं 343 येणार म्हणजे क्यूब रूट ऑफ 343 इज इक्वल टू कोणत्या नंबरला 3 वेळेस मल्टिप्लाय केलं 7ला तर येणार क्यूब रूट ऑफ 343 इज इक्वल टू 7. सेम असंच बघा एक आपण एक्झाम्पल घेऊ. जर समजा 2ला 5 टाइम्स मल्टिप्लाय केलं तर 32 येतं आणि याला म्हणायचं 5th रूट ऑफ 32. मग हे आहे स्क्वेअर रूट, हे क्यूब रूट, त्याच्यानंतर हे असणार 4th रूट, हे आहे 5th रूट. 5th रूट ऑफ 32 म्हणजे कोणत्या नंबरला 5 वेळेस मल्टिप्लाय केलं तर 2ला त्याचा आन्सर येणार 2. मग इथं बघा जर समजा स्क्वेअर रूट ऑफ ए असेल तर एचा एक्सपोनंट स्क्वेअर रूट 2 आहे तर इथे लिहायचं 1/2. क्यूब रूट असेल क्यूब रूट ऑफ ए तर एचा एक्सपोनंट लिहायचा 1/3. 4th रूट ऑफ ए असेल तर एचा एक्सपोनंट लिहायचा 1/4. 1 प्रत्येक वेळेस न्युमरेटरमध्ये असणार आणि हे रूटचा जो नंबर आहे तो डिनॉमिनेटरमध्ये असणार. तेच या ठिकाणी आहे a⁻1/n असेल तर nth रूट ऑफ ए हे आपल्याला लिहिता येतं म्हणजे 3⁻1/5 म्हणजे 5th रूट ऑफ 3. 4⁻1/3 असेल तर 3साठी आपल्याला घ्यायचं क्यूब रूट, क्यूब रूट ऑफ 4 3⁻1/2 म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 3. 7th रूट ऑफ 15 ह्यासाठी लिहायचं 15⁻7th रूट म्हणजे 1/7. 8th रूट ऑफ 9 म्हणजे 9⁻1/8 आणि a⁻m(n) इज इक्वल टू a⁻m × n इज इक्वल टू आपल्याला हे लिहिता येतं बघा a⁻n हा इथं लिहिता येतो, m हा इथं लिहिता येतो म्हणजेच a⁻n हे आपल्याला ॲडजस्टमेंट करता येते. तो रूल बऱ्याच क्वेश्चनमध्ये सॉल्व होतो, जे सॉल्व करत असताना वापरात येतो. थोडे हार्ड लेवलचे क्वेश्चन सॉल्व करत असताना हा उपयोगाला येतो. व त्यानंतर आहे नंबर्स विथ रॅशनल इंडायसेस इन द फॉर्म ऑफ m/n. मग m/n हा जर फॉर्म असेल म्हणजे a⁻m/n तर याला लिहिता येतं a⁻m × 1/n म्हणजे बघा m × 1/n म्हणजेच m/n. मग m/n जो नंबर आहे त्याच्यासाठी आपल्याला लिहिता येतं m/nला m × 1/n कारण न्युमरेटरचं मल्टिप्लिकेशन न्युमरेटरसोबत होणार, डिनॉमिनेटरचं मल्टिप्लिकेशन डिनॉमिनेटरसोबत होणार. म्हणजे बघा फ्रॅक्शनच्या मल्टिप्लिकेशनचा रूल असा आहे मल्टिप्लाय न्युमरेटर विथ न्युमरेटर राईट इट इन न्युमरेटर, मल्टिप्लाय डिनॉमिनेटर विथ डिनॉमिनेटर राईट इट इन डिनॉमिनेटर. मग
एम बाय एनला एम इंटू 1/n लिहिता येतं. आणि आत्ता जो आपण रूल घेतला की ए रेस टू पॉवर एम इंटू एन जर असेल तर ए रेस टू पॉवर एम इंटू एन म्हणजेच 1/n. ह्या ठिकाणी 1/n लिहिता येतं. मग ए रेस टू पॉवर एम म्हणजे हा mth पॉवर ऑफ ए आणि त्याचा nth रूट आपल्याला म्हणता येतो. म्हणजे जर ए रेस टू पॉवर एम इज इक्वल टू ह्या ठिकाणी एम बाय एन आहे तर ए रेस टू पॉवर एम बाय एन इज इक्वल टू, आता इथं बघा एक्सचेंज केलेलं आहे. ह्या ठिकाणी बघा ए रेस टू पॉवर एम बाय एनला ह्या एक्सपोनंटला आपण स्प्लिट करून लिहिलं. एचा एक्सपोनंट एम आणि nth रूट म्हणजे 1/n, त्याचा एक्सपोनंट लिहिला 1/n. तर आपल्याला ह्या रूलनुसार एचा एक्सपोनंट एम रेस टू पॉवर एन असेल तर हे एन इथं लिहिता येतं, एम इथं लिहिता येतं. म्हणजे या दोघांमध्ये एक्सचेंज करता येतं. इथं पण 1/nला इथं लिहा आणि एमला इथं लिहा. म्हणजे 1/n आणि हा एम इथं लिहिला. म्हणजे nth रूट ऑफ ए आणि त्याचा एक्सपोनंट एम. इथं एचा एक्सपोनंट एम आणि त्याचा एक्सपोनंट 1/n म्हणजे nth रूट ऑफ ए रेस टू पॉवर एम. आता ए रेस टू पॉवर एम ब्रॅकेट रेस टू पॉवर एनला आपल्याला असं वाचता येतं nth रूट ऑफ mth पॉवर ऑफ ए. म्हणजे बघा ए रेस टू पॉवर एम बाय एनला आपल्याला असं लिहिता येतं की nth रूट ऑफ mth पॉवर ऑफ ए. आपण परत ए रेस टू पॉवर 1/n रेस टू पॉवर एमला अगोदर एम एक्सपोनंट आहे म्हणून एम एक्सपोनंट लिहिता येतो mth पॉवर ऑफ nth रूट ऑफ ए. mth पॉवर ऑफ nth रूट ऑफ ए म्हणजे दोन्ही फॉर्ममध्ये आपल्याला लिहिता येतं. आता 25चा एक्सपोनंट 5/4 असेल तर कसं लिहिता येतं बघा, 4th रूट ऑफ 5th पॉवर ऑफ 25. हे झालं रूट ऑफ पॉवर. आता पॉवर ऑफ रूटमध्ये लिहिता येतं दोन्ही. पॉवर ऑफ रूट म्हणजे 5th पॉवर ऑफ 4th रूट ऑफ 25. दोन्ही फॉर्ममध्ये लिहिता येतं. त्यानंतर आहे क्यूब अँड क्यूब रूट्स. क्यूब ऑफ ए इज इक्वल टू ए क्यूब. एचा क्यूब म्हणजे ए क्यूब लिहितो आपण. ए क्यूब म्हणजेच एला 3 वेळेस मल्टिप्लाय केलं ए इंटू ए. मग 1चा क्यूब झाला 1 इंटू 1 इंटू 1 1 1 इंटू 1 1 1 इंटू 1 1. 2 क्यूब 2 इंटू 2 4 4 इंटू 2 8. 3 क्यूब 3 इंटू 3 9 9 इंटू 3 27. 4 क्यूब 4 इंटू 4 16 16 इंटू 4 64. आता क्यूब रूट ऑफ ए म्हणजेच क्यूब रूट ऑफ एला हे सिम्बॉल आहे क्यूब रूट ऑफ ए. आता 1चा क्यूब हा 1 येतो म्हणजे ह्या 1चं क्यूब रूट हे 1 येणार. म्हणजे क्यूब रूट ऑफ 1 इज इक्वल टू 1. आता आहे 2चा क्यूब इज इक्वल टू 8. तर 8चं जे क्यूब रूट आहे ते मिळणार आपल्याला 2 म्हणजे क्यूब रूट ऑफ 8 इज इक्वल टू 2. 3चा क्यूब आहे 27 तर 27चं क्यूब रूट मिळणार आपल्याला 3. 4चा क्यूब आहे 64 64चं क्यूब रूट म्हणजेच क्यूब रूट ऑफ 64 इज इक्वल टू मिळणार आपल्याला 4. त्याच्यानंतर आहे टू फाइंड द क्यूब रूट. क्यूब रूट फाइंड करण्यासाठी एक मेथड आहे. ह्या मेथडला आपण म्हणतो प्राईम फॅक्टरायझेशन मेथड. प्राईम फॅक्टरायझेशन मेथड कशी घ्यायची बघा, क्यूब रूट ऑफ 216चं जर आपल्याला क्यूब रूट घ्यायचं असेल तर 216चे प्राईम फॅक्टर घ्यायचे. म्हणजे अगोदर याला 2ने डिवाइड होणार. 2 1 2 1ला डिवाइड होत नाही 0 घेतलं 6 पुढे घेतला 200 2 8 16 108ला 2ने डिवाइड केलं 54 54ला 2ने डिवाइड करा भाग द्या 27 27ला 3ने डिवाइड होतो 9 9ला 3ने 3. हे प्राईम फॅक्टरायझेशन आपल्याला मिळाले. हे अगोदरच्या क्लासमध्ये आपल्याला झालेलं आहे. तर 216 इज इक्वल टू लिहायचं 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 3 इंटू 3 इंटू 3. आता आपल्याला क्यूब रूट घ्यायचा आहे. स्क्वेअर रूटच्या वेळेस 2 2ची पेर घ्यायची आणि क्यूब रूटसाठी 3 3चा ग्रुप घ्यायचा. म्हणजे कोणत्या नंबरचा 3चा ग्रुप पडतो बघा 2 2 2. ह्या 3च्या बदल्यात एक 2 आपल्याला इथे लिहायचं. ह्या 3 वेळेस 2च्या बदल्यात एक 2 इथे लिहा मल्टिप्लाइड बाय ह्या 3 वेळेस 3च्या बदल्यात एक वेळेस 3 ह्या ठिकाणी लिहायचं आणि ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं की आपल्याला क्यूब रूट ऑफ 216 मिळणार. 2 इंटू 3 6 म्हणजे क्यूब रूट ऑफ 216
क्यूब रूट ऑफ 216 इज इक्वल टू आपल्याला लिहिता येते 6. त्याच्यानंतर एक रूल आहे बघा, क्यूब रूट ऑफ ए डिवाइड बाय बी इज इक्वल टू एचं क्यूब रूट सेपरेट लिहायचं आणि बीचं क्यूब रूट सेपरेट लिहायचं. म्हणजे क्यूब रूट ऑफ 27/8 याच्यासाठी आपल्याला लिहिता येतं क्यूब रूट ऑफ 27 न्युमरेटरमध्ये लिहा आणि हेच क्यूब रूट 8ला पण अप्लाय करा. क्यूब रूट ऑफ 8 इज इक्वल टू 27चं क्यूब रूट म्हणजेच 3 आणि 8चं क्यूब रूट म्हणजेच 2. त्याच्यानंतर एक पुढं कन्सेप्ट आहे तो निगेटिव्ह नंबरचा जर आपण क्यूब घेतला तर तो येणार निगेटिव्ह, म्हणजे -1चा क्यूब -1 इंटू -1 इंटू मायनस. आता मायनस इंटू मायनस प्लस, प्लस इंटू मायनस परत मायनस, 1 इंटू 1 1, 1 इंटू 1 1. -2चा क्यूब काय येतो बघा, -2ला 3 वेळेस मल्टिप्लाय करायचं, मायनस इंटू मायनस प्लस, प्लस इंटू मायनस मायनस, 2 इंटू 2 4, 4 इंटू 2 8. त्यानंतर -3चा क्यूब -3 इंटू -3 इंटू -3, मायनस इंटू मायनस प्लस, प्लस इंटू मायनस मायनस, 3 इंटू 3 9, 9 इंटू 3 27. सेम आपण -4चा क्यूब घेऊ शकतो. आता -1चं क्यूब रूट जे आहे बघा, निगेटिव्ह नंबरचं क्यूब रूट निगेटिव्हच येणार आहे आणि 1चं क्यूब रूट 1. क्यूब रूट ऑफ -8 -2, क्यूब रूट ऑफ -27 -3, क्यूब रूट ऑफ -64 मायनस साईन लिहा, 64चं क्यूब रूट घ्या 4 लिहा, क्यूब रूट ऑफ -a मायनस क्यूब रूटच्या बाहेर लिहा आणि एचं क्यूब रूट या ठिकाणी लिहा. आता 0.1चा जो क्यूब येतो बघा, तो 0.1 इंटू 0.1 इंटू 0.1 3 वेळेस मल्टिप्लाय केलं तर 1 इंटू 1 इंटू 1 म्हणजे 1 येतं. आणि पॉईंटच्या पुढं जेवढे डिजिट आहेत तेवढे सगळेच काउंट करा. तिन्ही नंबरमधील 1 2 3 ते काउंट केले तर 1 2 3 3 डिजिट सोडून पॉईंट द्यायचा. 0.2चा क्यूब घेतला तर 0.2 इंटू 0.2 इंटू 0.2, 2 इंटू 2 4, 4 इंटू 2 8. पॉईंटच्या पुढचे सर्व डिजिट 1 2 3. तर या 8पासून लेफ्ट साईडला 3 डिजिट काउंट करायचे 1 2 3 आणि डेसिमल पॉईंट द्यायचा. 0.3चा क्यूब घेतला तर 0.3 इंटू 0.3 इंटू 0.3, 3 इंटू 3 इंटू 3 9, 9 इंटू 3 27. 2 डिजिट आणि हा तिसरा डिजिट 2 पॉईंट द्यायचा. म्हणजे आता जर आपण 0.01चं क्यूब रूट घेतलं, क्यूब रूट ऑफ 0.01 इज इक्वल टू 0.1. क्यूब रूट ऑफ 0.008 तर येणार 0.2. आता इथं एक रूल आपल्याला लक्षात ठेवायचं आहे बघा, पॉईंटच्या पुढं 3 डिजिट असतील तर ह्या 3च्या बदल्यात आपण क्यूब रूटमध्ये 1 डिजिट सोडून पॉईंट देणार. म्हणजे पॉईंट नाही असं कन्सिडर करा, 1चं क्यूब रूट घ्या 1 आणि 3 डिजिटच्या बदल्यात 1 डिजिट सोडून पॉईंट द्या. आता इथं पॉईंट नाही असं समजलं तर 8 नंबर येणार, 8चं क्यूब रूट घ्या ते येणार 2 आणि ह्या 3च्या बदल्यात 1, प्रत्येक 3च्या बदल्यात 1, 3 3 3 असं असते. जर समजा 3 वेळेस असेल तर 3 डिजिट सोडून द्यायचं. म्हणजे पॉईंटच्या पुढं जेवढे डिजिट आहेत तेवढ्या डिजिटला 3ने डिवाईड करायचं, त्या डिजिटच्या नंबरला 3ने डिवाईड करा, 1 आलं म्हणजे एक डिजिट सोडून आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे क्यूब रूट ऑफ 0.027 डेसिमल पॉईंट नाही असं समजा तर हा नंबर झाला 27. मग 27चं क्यूब रूट 3 आलं, पॉईंटच्या पुढं 3 डिजिट आहेत, 3ला 3ने डिवाईड केलं, एक डिजिट सोडून पॉईंट द्या. सेम क्यूब रूट ऑफ 60 0.064, 64चं क्यूब रूट 4, पॉईंटच्या पुढं 3 डिजिट, 3ला 3ने डिवाईड करा, 1 आलं, 1 डिजिट सोडून पॉईंट दिला. आता 0.01चा क्यूब काय येतो बघा, पॉईंटच्या पुढे 2 डिजिट आहेत तर 2 2 2 6 वेळेस होणार, तर 6 डिजिट सोडून आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. 1 लेफ्टला 6 डिजिट सोडून द्यायचं, मल्टिप्लाय करत असताना हा लेफ्टला घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 डिजिट सोडून पॉईंट दिला. आणि मग याचा जर क्यूब रूट घ्यायचा झाला तर आपल्याला काय करायचं बघा, क्यूब रूट ऑफ 0.000001 पॉईंट नाही असं समजा, हा नंबर येणार 1, 1चं क्यूब रूट मिळणार 1 आणि पॉईंटच्या पुढं आपल्याला 6 डिजिट आहेत तर 6 जो नंबर आहे 6ला 2ने डिवाईड करा, 3ने डिवाईड करा, 6ला 3ने डिवाईड केलं तर 2 येणार. आणि ह्या नंबरपासून 2 डिजिट सोडून पॉईंट द्या, 1 2 आणि हा मग 1 दुसरा डिजिट नाही 0 घ्यायचा आणि पॉईंट घ्यायचा, म्हणजे 2 डिजिट सोडून पॉईंट दिले 0.01. क्यूब रूट ऑफ 0.000001चं हे आपल्याला
क्यूब रूट मिळणार आहे. म्हणजे जर समजा असं असेल क्यूब रूट ऑफ असं दिलं अजून की 0.000064. बघा डेसिमल पॉईंट नाही असं समजलं आपण तर पॉईंट नसेल तर हा 64चं क्यूब रूट येणार 4. पॉईंटच्या पुढं 1 2 3 4 5 6 डिजिट 6ला 3ने डिवाइड केलं 2 डिजिट सोडून लेफ्टला पॉईंट द्यायचा 1 2 आणि पॉईंट 0 म्हणजे 0.04 याचं क्यूब रूट मिळणार. इफ 5 क्यूब इज इक्वल टू 125 तर क्यूब रूट ऑफ 125 5 असणार. क्यूब रूट ऑफ 0.125 बघा 125चं क्यूब रूट आहे 5. डेसिमल पॉईंटच्या पुढं 3 डिजिट आले. पॉईंट नाही समजला तर 125चं क्यूब रूट आपल्याला 5 मिळणार. 3च्या बदल्यात 1 डिजिट सोडून पॉईंट द्यायचा 0.5. आता जर क्यूब रूट ऑफ 0.000125 असेल तर त्याचं आपण लिहिलं 125चं क्यूब रूट मिळणार 5. डेसिमल पॉईंटच्या पुढं 3 आणि हे 3 6 डिजिट 6ला 3ने डिवाइड केलं 2 डिजिट सोडून पॉईंट द्या 1 2 इथं पॉईंट. क्यूब रूट ऑफ आता जर समजा हे 3 आणि हे 3 9 डिजिट असतील तर 9ला आपण 3ने डिवाइड केलं तर आपल्याला मिळणार 3. मग 3 डिजिट सोडून 3 डिजिट सोडून 5 पासून 125चं क्यूब रूट घेतलं 5 1 2 3 डिजिट सोडून पॉईंट दिला आणि हा आपल्याला मिळाला क्यूब रूट ऑफ 0.00000000000125. थँक्यू.